श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपणचा एक मंत्र श्रवण करणार आहोत त्याआधी आपण या मंत्राबद्दल एक कथा श्रवण करूयात एक शेतकरी होता रोजच्या संसारात त्याचं मन खूप खचलेलं होतं घरात पैशाची अडचण धान्याची कमतरता आणि सततच्या टेन्शनमुळे संकटांमुळे तो खूप थकून गेला होता एके दिवशी तो अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या चरणी गेला आणि अर्धतेने म्हणाला स्वामी माझ्या घरात सुख समृद्धी येईल का स्वामी स्मित हास्य करून म्हणाले हा मंत्र श्रद्धेने ऐक तुला केवळ धनधान्य नाही तर अष्टसिद्धेचे वरदानही मिळेल त्या दिवसापासून त्याने हा मंत्र रोज ऐकायला सुरुवात केली हळूहळू घरात पैशाचा प्रवाह वाढला धान्याची कधीच कमतरता भासली नाही आणि त्यांच्या कुटुंबात समाधान व शांती नांदू लागली आज तीच कृपा हा मंत्र पूर्ण श्रवण करणाऱ्या प्रत्येक भक्ताला मिळते स्वामी समर्थांचा हा महामंत्र फक्त शब्द नाही आहेत हे स्वामींचं देवी वचन आहे जे भक्त हा मंत्र श्रद्धेने ऐकतात त्यांच्या घरातून दारिद्र्य नाहीच होतं धनधान्यांचा वर्षाव सुरू होतो आणि जीवन समृद्धीने फुलून जातं हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका कारण शेवटचा प्रत्येक क्षणही तुमच्या आयुष्यात स्वामींचं वरदान उतरवत असतो स्वामी समर्थांचा हा गुप्त मंत्र फक्त ऐकलात तरी तुमच्या घरातून दारिद्र्य नाहीस होईल आणि धनधान्याची वर्षाव सुरू होईल एकदा हा मंत्र कानावर पडला की संकट पळ काढतं आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर वर आज तुम्ही ऐकणार आहात असा मंत्र जो स्वामी समर्थ थेट भक्तांना अष्टसिद्धी आणि अखंड समृद्धी देतो तर हा मंत्र असा आहे ओम नमो स्वामी अष्टसिद्धी प्रधाताय धनधान्य समृद्धी देही नमः अत्यंत प्रभावी आणि अद्भुत फलदायी मानला जातो या मंत्राच्या जपाने स्वामी समर्थांच्या कृपेने भक्ताला अष्टसिद्धीचे अनंत शक्तीचे संरक्षण लाभते घरात पैशाची धान्याची कधीच कमतरता भासत नाही गरिबी टंचाई कर्ज याचा नाश होतो घरातील वाद असंतोष मानसिक ताण हळूहळू दूर होतो आणि वातावरण पवित्र व वा आनंदमय बनते ज्यांना कामात अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात नोकरी स्थैर्य आणि व्यवसायात उन्नती मिळते स्वामीच्या कृपेने घरातील संकटे अडचणी वादविवाद नाहीसे होतात घरात ऐक्य शांती व सुखाचा वास होतो सतत या मंत्राचा श्रवण किंवा जप केल्यास शरीर आणि मन निरोगी राहते रोग भय नकारात्मकता कमी होते मक्ताला अदृश्य देवी संरक्षण मिळते वाईट शक्ती नजरदोष अडथळे अपोप नष्ट होतात हा मंत्र जसा श्रवण कराल तसा स्वामी समर्थांची करुणा अष्टसिद्धीचे वरदान आणि अखंड समृद्धी तुमच्या जीवनात प्रकट होताना जाणवेल भक्तांनो हा मंत्र सादा नाही आहे हा स्वामी समर्थांचा अष्टसिद्धी प्रदाता महामंत्र आहे फक्त काही मिनटे श्रवण केल्याने घरातून दारिद्र्य नाही सोयी धनधान्याची अखंड समृद्धी लावेल आणि स्वामींची कृपा तुमच्या जीवनाला नवं वळण देईल हा मंत्र शेवटपर्यंत नक्की आहे का कारण शेवटच्या क्षणालाही स्वामींची कृपा एखाद्या झरोक्याप्रमाणे तुमच्यावर उतरेल चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेल या आणि हा व्हिडिओ तुम्ही स्कीप न करता शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओमधून सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा दत्तकृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला स्वामी कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका ओम नमो स्वामी अष्टसिद्धी प्रदाताय धन धान्य समृद्धी देही नम ॐ नमो स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः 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 स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः ॐ नमो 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 स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः ॐ नमो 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 स्वामी ी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः ॐ नमो स्वामी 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 अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः ॐ स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः ॐ नमो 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 स्वामी अष्टसिद्धिप्रदाताय धनधान्यसमृद्धिदेहि नमः